नमस्कार. आज मी तुम्हाला भरली वांगी करून दाखवणार आहे. इथे मी 300 ग्राम वांगी घेतलीत. हिरव्या कलरची घेतली. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घ्या. जांभळ्या कलरची किंवा दुसरे जे असतात प्लेन सफेदवाले ते पण चालतील. इथे मी अशा कलरचे वांगी घेतलेत. 300 ग्राम वांगी आहे ती. ते आता धुवून स्वच्छ मी असे काप करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेत, मिठाचं पाणी करून, कारण का वांगी आपली काळी पडू नयेत म्हणून. इथे मी वाटण करून घेतलंय. 2 मोठे कांदे आणि 1 छोटी वाटी सुकं खोबरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. कांदा आणि खोबरं भाजून मी छान असे बारीक वाटण करून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये इथे मी घरगुती मालवणी स्पेशल लाल मसाला टाकते, 2 चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद छोटा. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकते, कारण का इथे मी माझा घरगुती खडा मसाला पण वापरलेला आहे वाटण करताना, म्हणून मी इथे अर्धा चमचा फक्त मसाला गरम पावडर टाकली. चवीनुसार मीठ टाकते 1 चमचा आणि इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. इथे मी वाटणामध्ये कोथिंबीर नाही वापरले, अशीच बाहेरून टाकणार आहे. तुम्ही वाटणामध्ये घातले तरी पण चालेल. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया. सुके मसाले, कोथिंबीर, आपले वाटण केलेलं आहे ते. मसाल्यामध्ये वाटताना पाणी वापरायचं नाही. आपण सुक्काच असा मसाला वाटून घ्यायचा. जो कांदा खोबरं आपलं असतं ना, लसूण, ते पाणी न वापरता सुक्कंच असं वाटण त्याचं बारीक, गरज लागेल तेवढंच पाणी वापरून, जास्त पातळ न करता असं सुक्काच वाटून घ्यायचं. म्हणजे आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे, म्हणून जास्त पातळ केलं तर आपल्याला ते वांग्यामध्ये भरता येणार नाही. म्हणून आपण हे छान मिश्रण, कोथिंबीर वगैरे सर्व एकत्र मिक्स करून घेतले. इथे आपले मसाले छान असे मिक्स करून झाले वाटणामध्ये, जे सुके मसाले वापरले होते ते, कोथिंबीर. आणि आता आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. आता आपण एक एक वांगं पाण्यातून काढून छान असं नितळून घ्यायचं. आता अगोदर काढून ठेवलात तर मग मसाले भरताना तुम्हाला पटापट भरावे लागणार, नाही तर ते काळपट पडणार वांगी. तर मी पाण्यातली वांगी बाहेर काढून घेते पहिली. आता आपण हे एक एक वांगं असे मसाला डिप करून घेऊया मसाल्यामध्ये छान असं. वांग्याचा थोडासा देठ आपण ठेवायचा, काटे फक्त काढून टाकायचे वांग्याचे. दिसायला छान वाटतं वांग्याचा देठ थोडासा राहिला म्हणजे. छान असं दाबून आपला मसाला आपला भरून घ्यायचा मध्ये, एक एक करून. अशा प्रकारे मी मसाला छान भरून घेतला आहे. चेपून असं दाबून घ्यायचा आपण हाताने. असं मसाला भरून घेतला आहे. असे मी सर्व वांगे भरून घेते. आता तुम्हाला दाखवते. वांग्याचा छान असा आतपर्यंत दाबून असा भरून घ्यायचा. आता एकदम हलक्या हाताने, नाही तर ते आपले काप तुटू शकतात. पूर्ण असं वांग्याला दाबून आतपर्यंत जेवढा जाईल तेवढा घालून घ्यायचं. असं नंतर दाबून घ्यायचं हाताने वांग, म्हणजे आपला मसाला बाहेर नाही येणार. पूर्ण पॅक करून अशा प्रकारे आपण सर्व वांगे भरून घेतले. हा जो उरलेला थोडासा मसाला आहे तो आपण त्याच्यावरून टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी पण चालेल. आता आपण छान असे भरून घेतलेत गच्च, त्यामुळे वरून टाकायची पण गरज नाही. पण आता उरलाय तो कुठं यूज करायचा, त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. इथे आपण भरून घेतलेले वांगे आता फोडणीसाठी मी कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. कुकर ठेवलाय गरम होण्यासाठी. कुकर गरम झालाय. मी आता 2 चमचे तेल टाकून घेते.
इथे आपलं आता तेल गरम झालंय. मी थोडीशी अर्धा चमचा मोहरी टाकून घेते. आपली मोहरी छान तडतडली की थोडंसं जिरं टाकून घेते, अर्धा चमचा छोटावाला. जिरं मोहरी तडतडली. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर ठेचून घेतल्यात, त्या टाकून घेते. थोडी आपली लसूण लालसर होत आली. थोडीशी बारीक चिरून घेतली कोथिंबीर टाकते. इथं मी मिक्स करून घेतले. आता आपण भरले वांगे ते आपण ठेवून देऊया एक एक करून. याच्यामध्ये कुकरमध्ये काय होतं आपल्याला, म्हणजे मसाला आपण जो भरलेला आहे ना, तो म्हणजे असा हलवताना हलवायची गरज नाही. त्यामुळे आपला मसाला जसा तसा वांग्यामध्ये भरलेला राहतो. नाही तर कढईमध्ये कसं आपण जेव्हा परतायला जाणार तेव्हा ते वांग्यातला मसाला बाहेर येतो. म्हणून आपण असं कुकरमध्ये कसं छान वाफली जातात तिथल्या तिथं. आता आपण एक एक करून असं छान ठेवून देऊया. सर्व वांगी ठेवून घेतले. आता मी जे मसाल्याचं जे ताट होतं ते थोडंसं पाणी घालून, थोडंसं एक पाव वाटी इतकं ते मसाल्याचं ताट धुवून फक्त मी पाणी घेतले ते फक्त याच्यामध्ये टाकून घेतले. इथे आपण आता कुकरचं झाकण लावून लावून घेते. मीडियम गॅसवरती आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे आपला कुकर थंड झालाय. आपण झाकण काढून बघूया. बघा, इथे आपली मस्त अशी भाजी वांगी भरलेली शिजून तयार झालीत. मसाला जसाच्या तसा वांग्यांमध्ये आहे. पूर्ण वांग मस्तपैकी शिजले बघा. मी काढून घेते.